Hello students and welcome to this video of microwave and radar. In today's video we are starting with the fourth chapter or fourth unit in which we are starting with the radar systems. I am Mrs. Swarupa Pawar. These are the subject outcomes of microwave and radar subject. And these are the unit outcomes of the fourth unit. So what is a radar? Radar हे रेडिओ डिटेक्शन आणि रेंजिंग ह्याचे पहिली लेटर्स घेऊन केलेलं ॲक्रोनिम आहे. सो रडारमध्ये ॲक्च्युली आपण काय करतो, रडारमध्ये रेडिओ डिटेक्शन म्हणजे जे ऑब्जेक्ट आहे, जे टार्गेट आहे त्याला पहिल्यांदा डिटेक्ट केलं जातं आणि रेंजिंग म्हणजे किती रेंजवरती तो ऑब्जेक्ट आहे, त्यात किती डिस्टन्सवरती ऑब्जेक्ट आहे हे फाइंड आउट केलं जातं. सो व्हॉट इज अ रडार? रडार इज रेडिओ डिटेक्शन अँड रेंजिंग. रेडिओ यूज का केलं आहे? रेडिओ ही रेडिओ फ्रिक्वेन्सीसाठी यूज केलं आहे. We send the signals in microwave range and then we wait for some time for the echo to be received. आपण पल्स सेंड केल्यानंतर थोडा वेळ थांबतो, रिफ्लेक्ट होऊन आलेला एको आहे तो ॲनालाइज करतो आणि डिस्टन्स कॅल्क्युलेट करतो. सो इट इज रेडिओ डिटेक्शन अँड रेंजिंग. Where radar is used? Radar is used in aircrafts, ships, satellite communication and communication systems. See here in this diagram I have shown some pulses. पल्स्ड रडार किंवा कंटिन्यूस वेव्ह रडार असे रडारचे दोन टाइप्स असतात. इथे पल्स्ड रडार दाखवला आहे म्हणजे आपण एक पल्स सेंड करतो, त्याची पल्स विड्थ आपल्याला इथे डायग्राममध्ये दिसते. ती पल्स सेंड केल्यानंतर थोडा वेळ वेट करतो आपण. या वेटिंग पिरियडमध्ये जर का ही पल्स टार्गेटवर स्ट्राईक करून धडकून रिटर्न आली, एको आला, तर आपल्याला कळतं की तिथे ऑब्जेक्ट प्रेझेंट आहे. आणि जर का नाही आली तर ऑब्जेक्ट इज ॲबसेंट. देन अगेन आफ्टर सम टाइम वी सेंड द नेक्स्ट पल्स. इन दिस वे द रडार सेंड्स पल्सेस आफ्टर सम रिपिटिशन टाइम. ह्या रिपिटिशन टाइमला म्हणतात पल्स रिपिटिशन टाइम आणि फ्रिक्वेन्सी जी आहे या पल्सेसची त्याला म्हणतात पल्स रिपिटिशन फ्रिक्वेन्सी. सो PRT किंवा PRF ही कन्सेप्ट आता आपल्याला ह्या डायग्रामवरून क्लिअर होती. So radar is basically an electromagnetic system used to detect the location and distance of an object from the point where the radar is placed. म्हणजे रडार पासूनच्या किती डिस्टन्सवरती ऑब्जेक्ट सिच्युएटेड आहे किंवा अप्रोच होत आहे आणि त्याचं एक्झॅक्ट लोकेशन काय आहे हे डिटेक्ट करण्यासाठी आपण इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स यूज करतो. It works by radiating energy into space and monitoring the echo or reflected signal from the object. मग याचं काम कसं चालतं, तर ही जी मायक्रोवेव्ह एनर्जी आहे ती स्पेसमध्ये रेडिएट केली जाते आणि जो रिफ्लेक्ट होऊन परत येणारा सिग्नल आहे, ऑब्जेक्टवर धडकून परत येणारा सिग्नल आहे ज्याला आपण एको असं म्हणतो, तो आपण ॲनालाइज करतो. इट ऑपरेट्स इन द UHF अँड मायक्रोवेव्ह रेंज. सो अल्ट्रा हाय फ्रिक्वेन्सी UHF रेंज आणि मायक्रोवेव्ह रेंजमध्ये रडारचं काम चालतं. द रडार वर्किंग प्रिन्सिपल इज व्हेरी सिम्पल बिकॉज इट ट्रान्समिट्स इलेक्ट्रोमॅग्नेटिक पॉवर ॲज वेल ॲज एक्झामिन्स द एनर्जी रिटर्न्ड बॅक टू द टार्गेट. इफ द रिटर्न सिग्नल्स आर रिसीव्ड अगेन ॲट द पोझिशन ऑफ देअर सोर्स then an obstacle is in the transmission way. This is the working principle of radar. म्हणजे जर का तिथे ऑब्जेक्ट असेल, ऑब्स्टॅकल असेल, तर त्याला स्ट्राईक करून तिथून ही इलेक्ट्रोमॅग्नेटिक एनर्जी रिफ्लेक्ट करते. रिफ्लेक्टेड सिग्नल आपण ॲनालाइज करतो, किती टाईम लागला ह्या एकोला रिटर्न यायला त्यावरून आपण डिस्टन्स कॅल्क्युलेट करतो. So this is the block diagram of simple radar in which working principle is also shown. We have a transmitter and a receiver.
ट्रान्समीटर आणि रिसिव्हर एका स्विचला जोडला आहे. तो स्विच जो आहे तो अकॉर्डिंगली जे आत्ता ऑपरेशन आहे त्याप्रमाणे सिग्नलची डायरेक्शन ठरवतो. म्हणजे जर का ट्रान्समिट करायचा असेल सिग्नल तर ट्रान्समीटरकडून स्विच हा सिग्नल अँटेनाला देतो. जर का रिसेप्शन मोडमध्ये काम करायचं असेल तर अँटेनाकडून आलेला सिग्नल हा रिसिव्हरला जातो. सो द ट्रान्समीटर सेंड्स द सिग्नल टू अँटेना. अँटेना रेडिएट्स द सिग्नल. रडार पल्सेस दिसतात या डायग्रॅममध्ये. ओके, त्यानंतर ह्या पल्सेस आहेत त्या अँटेनाकडनं रेडिएट केल्या जातात. रेडिएट केलेला सिग्नल ऑब्स्टॅकलला धडकून किंवा टार्गेटला धडकून म्हणजे आता इथे ॲक्च्युली कोलिजन या अर्थाने शब्द घ्यायचा नाही आहे. जी वेव्ह गेली आहे ती वेव्ह स्ट्राईक करते आणि रिटर्न येते ऑपोजिट डायरेक्शनमध्ये. त्याला आपण एको असं म्हणतो. सो दॅट सिग्नल स्ट्राइक्स द ऑब्जेक्ट और ऑब्स्टॅकल, रिटर्न्स बॅक in the same direction. That is echo. That echo is again received by the antenna and it is given to the receiver. रिसिव्हरचा सिग्नल हा डेटा रेकॉर्डरला जातो. प्रोसेसर प्रोसेस करतो. टाईम लॅप्स मेजर केला जातो की किती वेळानंतर हा सिग्नल रिटर्न आला आहे. त्यावरून आपण डिस्टन्स कॅल्क्युलेट करतो. डायरेक्शनसुद्धा आपण प्रॉपरली ॲडजस्ट करतो अकॉर्डिंगली अँड द डेटा इज डिस्प्लेड ऑन द डिस्प्ले. Fundamentals of radar. The radar system generally consists of a transmitter that produces an electromagnetic signal which is radiated into space by an antenna. When this signal strikes an object, it gets reflected or re-radiated in many directions. This reflected or echo signal is received by the radar antenna, which delivers it to the receiver, where it is processed to determine the geographical statistics of the object. जिओग्राफिकल स्टॅटिस्टिक्स म्हणजे काय तर ते ऑब्जेक्ट कुठल्या डायरेक्शनमध्ये आहे, किती डिस्टन्सवरती आहे, ते मूव्हिंग आहे का स्टेशनरी आहे, ह्या सगळ्या स्टॅटिस्टिक्सला आपण जिओग्राफिकल स्टॅटिस्टिक्स म्हणतो आहे. म्हणजे याची पूर्ण इन्फॉर्मेशन आपल्याकडे येते. द रेंज इज डिटरमाइंड बाय कॅल्क्युलेटिंग द टाईम टेकन बाय द सिग्नल टू ट्रॅव्हल फ्रॉम रडार टू द टार्गेट अँड बॅक. आपण डिस्टन्स कसं काढतो, आपल्याला जर का C, we know the relation that C is equal to F lambda, isn't it? The speed of signal is equal to frequency into wavelength. Ata, and we also know that speed is distance upon time, correct? So if we know the speed of the signal and if we calculate the time, then we can calculate the distance also, correct? Speed is equal to distance upon time. स्पीड आपल्याला माहिती आहे की आपण कुठल्या स्पीडनं सिग्नल सेंड केला आहे, करेक्ट. टाईम आपण मेजर करतो की सिग्नल सेंड करून टार्गेटपर्यंत अप्रोच होऊन परत रिटर्न यायला किती वेळ गेला. सो आता आपल्याकडे टाईम आला, आपल्याला स्पीड माहिती आहे, सो वी कॅन कॅल्क्युलेट द डिस्टन्स. सो युझिंग दिस प्रिन्सिपल वी कॅल्क्युलेट द डिस्टन्स. द टार्गेट्स लोकेशन इज मेजर्ड इन अँगल फ्रॉम द डायरेक्शन ऑफ द मॅक्सिमम ॲम्प्लिट्यूड इको सिग्नल. काही वेळा कसं होतं की त्याच डायरेक्शनमध्ये एको येईल असं नाही, एको वेगळ्या वेगळ्या डायरेक्शनमध्ये सुद्धा जातो. मग आपण कॅल्क्युलेट कसं करतो की एक्झॅक्टली कुठल्या पोझिशनला टार्गेट सिच्युएटेड आहे, तर ज्या डायरेक्शनमधून ज्या अँगलमधून मॅक्सिमम ॲम्प्लिट्यूड आली एकोची ती डायरेक्शन आपण कॅल्क्युलेट करतो किंवा ती डायरेक्शन आपण फायनल करतो की फ्रॉम दिस डायरेक्शन वी हॅव रिसिव्ड मॅक्सिमम एको और मॅक्सिमम ॲम्प्लिट्यूड, सो दिस इज द डायरेक्शन ऑफ दॅट टार्गेट. To measure the range and location of moving objects, the Doppler effect is used. म्हणजे मी मगाशी म्हटलं की टार्गेट हे स्टेशनरी आहे, एका जागेवर स्थिर आहे का मूव्हिंग आहे, हे सुद्धा आपण कॅल्क्युलेट करू शकतो. जेव्हा आपल्याला मूव्हिंग टार्गेटची इन्फॉर्मेशन काढायची असते, ॲट दॅट टाईम वी यूज डॉपलर इफेक्ट. व्हॉट इज दॅट डॉपलर इफेक्ट? वी आर गोइंग टू सी दॅट इन डिटेल व्हेन वी स्टडी द मूव्हिंग टार्गेट इंडिकेटर रडार. The essential part of this system include the following. So radar system मध्ये कुठले कुठले components included आहेत. First is a transmitter. Transmitter जो signal send करतो. A transmitter, it can be a power amplifier like klystron or traveling wave tube or a power oscillator like a magnetron. The signal is first generated
using a waveform generator and then amplified in the power amplifier. So a transmitter will send the signal in microwave range. Then next component is waveguide. The waveguides are transmission lines for transmission of the radar signals. वेवगाईडचं फंक्शन ऑलरेडी आपल्याला माहिती आहे. वेवगाईड इलेक्ट्रोमॅग्नेटिक एनर्जी ट्रान्समिट करायचं किंवा वाहून नेण्याचं काम करतात. देन अँटेना. द अँटेना यूज्ड कॅन बी अ पॅराबॉलिक रिफ्लेक्टर. पॅराबॉलिक रिफ्लेक्टर म्हणजे जसा डिश अँटेना असतो, डिश अँटेनाचा तुम्ही शेप बघितला तर तो पॅराबॉलासारखा असतो. सो इट इज ऑल्सो नोन ॲज पॅराबॉलिक रिफ्लेक्टर. और प्लेनर ॲरेज म्हणजे ॲरे ऑफ अँटेनाज कॅन ऑल्सो बी देअर, or electronically steered phased array. So automatically it will change its direction, so that can be also used. Then next is duplexer. जो मगाशी आपण ब्लॉक डायग्राम मध्ये स्विच बघितला तेच काम duplexer करतो. A duplexer allows the antenna to be used as a transmitter or a receiver. It can be a gaseous device that would produce a short circuit at the input of the receiver when the transmitter is working. So when transmitter is sending the signal, receiver will stop the reception of the signal, and when the receiver is receiving the signal, the transmitter will stop the signal, or the duplexer will change the modes from receptive mode to transmitter mode. So duplexer जो आहे तो हे स्विचिंगचं काम करतो. त्यामुळे आपण एकच अँटेना हा सिग्नल सेंड करण्यासाठी पण आणि सिग्नल रिसीव्ह करण्यासाठी पण यूज करू शकतो. नाही तर आपल्याला दोन वेगळे अँटेनाज यूज करावे लागतील. जो एक ट्रान्समिटरला कनेक्टेड असेल जो फक्त ट्रान्समिशनचं काम करेल, आणि रिसेप्शनला आपण जो वेगळा अँटेना यूज करू तो रिसिव्हरला जोडला असेल जो फक्त रिसेप्शनचं काम करेल. सो इन्स्टेड ऑफ युझिंग 2 अँटेनाज वी यूज ओनली 1 अँटेना, आणि ड्युप्लेक्सर त्याचा मोड चेंज करायचं काम करतो. Then receiver. It can be a super heterodyne receiver or any other receiver which consists of a processor to produce the signal and detect it. So the receiver will detect the signal and also it will process the echo received. Then threshold decision. The output of the receiver is compared with a threshold level to detect the presence of any object. म्हणजे जो आलेला एको सिग्नल आहे त्याला एका ठराविक लेवलच्या सिग्नल बरोबर कंपेअर केलं जातं. बरेचदा कसं होतं की काही डिस्टर्बन्सेसमुळे, नॉईजमुळे, काही नियरबाय इंटरफिअरन्समुळे फॉल्स एकोजसुद्धा येतात. फॉल्स एको म्हणजे ॲक्च्युली टार्गेट प्रेझेंट नाही आहे पण काहीतरी नियरबाय डिस्टर्बन्समुळे आपल्याला एको रिसीव्ह झाला आहे. ठीक आहे, तर आपण हे सगळेच एकोज जर का कन्सिडर केले तर दॅट विल बी फॉल्टी सिग्नल, इजंट इट. सो म्हणून आपण काय करतो, आलेला एको सिग्नल आहे तो एका ठराविक लेवलपेक्षा जास्त असेल तर आपण त्याला कन्सिडर करतो एको म्हणून, अदरवाईज वी निग्लेक्ट इट. सो दॅट लेवल इज थ्रेशोल्ड लेवल. इफ द आउटपुट इज बिलो एनी थ्रेशोल्ड द प्रेझेन्स ऑफ नॉईज इज अज्युम्ड. मग जे आउटपुट आपल्याला मिळालं आहे एको सिग्नल म्हणून ते जर काय थ्रेशोल्ड लेवलपेक्षा कमी असेल तर आपण त्याला एको असं न कन्सिडर करता noise म्हणून consider करणार and we will neglect that. So all these components are included in the radar system. Now we will just cover the types of radars. रडारचे दोन मेन टाइप्स आहेत. आपण प्रायमरी आणि सेकंडरी असं त्याला म्हणू शकतो. इन प्रायमरी देर आर 2 टाइप्स, कंटिन्युअस वेव्ह रडार अँड पल्स्ड रडार. पल्स रडारचं आपण सुरुवातीलाच वर्किंग बघितलं की पल्सेस सेंड केल्या जातात आणि त्या एका पल्सनंतर थोडा वेळ आपण वेट करतो. देर विल बी सम वेटिंग पिरियड अँड देन वी विल सेंड द नेक्स्ट पल्स. इन कंटिन्युअस वेव्ह रडार वी कंटिन्युअसली send the signal and we continuously monitor the received echo signal. So there is no waiting period in continuous wave. It will continuously send the signals and it will continuously receive the echoes. So in that case, instead of using duplexer, we use circulators. म्हणजे जे स्विचिंग आपल्याला करावं लागतं की ही पल्स सेंड करताना ट्रान्समिटर मोड, वेट करताना रिसीवर मोड, तसं न करता कंटिन्युअस वेव्हमध्ये आपण डायरेक्ट सर्क्युलेटर यूज करतो की ट्रान्समिटरकडनं आलेला सिग्नल अँटेनाला जातो आणि अँटेनाकडनं आलेला सिग्नल आहे तो रिसीवरला जातो. देन अगेन देर आर 2 टाइप्स इन कंटिन्युअस वेव्ह, मॉड्युलेटेड अँड अनमॉड्युलेटेड.
And in pulse radar there are two types, MTI. MTI म्हणजे मूव्हिंग टार्गेट इंडिकेटर रडार, ज्याच्यामध्ये आपण डॉपलर इफेक्टचा यूज करून घेतो, आणि दुसरा आहे ते डॉपलर रडार. सो दीज आर द टाइप्स ऑफ रडार्स. So this is the main difference in pulse transmission and continuous wave transmission. Pulse transmission मध्ये एका पल्स नंतर वेटिंग पिरियड, अगेन नेक्स्ट पल्स, अगेन वेटिंग पिरियड, अगेन नेक्स्ट पल्स, या फॅशनमध्ये सिग्नल सेंड होतो पल्सेसमध्ये. वेअर ॲज इन कंटिन्युअस वेव द सिग्नल विल बी कंटिन्युअस. So with this we have completed the fundamental concepts of radar. In next video we will start with the derivation of radar range equation. So we stop here. Thank you for watching.